महाराष्ट्र मित्रांनो हे बघा, आज आपण एक स्मॉल कॅप फार्मावाला स्टॉक बघणार आहे. तुम्हाला माहिती असेल, चायनामध्ये आणि ओव्हरऑल इंडियामध्ये, ओव्हरऑल वर्ल्डमध्ये कोविड केसेस हे वाढत चाललेले आहेत. त्यामुळे फार्मा सेक्टर, त्याच्यामुळे एक स्मॉल कॅप स्टॉक दाखवतोय मी तुम्हाला. हे बघा मित्रांनो, मुवमेंट बघा, 36% मुवमेंट झालेली आहे याची, जवळपास तुम्हाला दाखवतोय. हे बघा, इथे ब्रेकआउट झालंय, स्मॉल चॅनल पॅटर्न ब्रेकआउट. हे बघा, इथून 30% मित्रांनो, 30% मुवमेंट झालेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो, आता टेक्निकल अनालिसिस जर केलं म्हटल्यावर हे बघा, इथं हा एक डे टाइम फ्रेमवर हे बघा, इथं चॅनल पॅटर्न जे की अप ट्रेंड मध्ये आहे हा स्टॉक. आणि आता जेव्हापासून न्यूज आलेले आहे, कोविड-19चे पेशंट वाढलेले त्याच्यामुळं व्हॉल्यूम वाढलेले, बाईंग वाढत चाललेली याच्यामध्ये. आणि हा सेम स्टॉक जर वीकली टाइम फ्रेमवर बघितला तर आपल्याला आणखी एक हे दिसणार. हे बघा, हे पण डाऊन ट्रेंड चॅनल पॅटर्न, म्हणजे वीक टाइम फ्रेमवर डाऊन ट्रेंड मध्ये आहे, त्याचं ब्रेकआउट झालेलं आहे. म्हणजे आता चान्सेस जास्त आहे मित्रांनो, याचं ट्रेंड चेंज होण्याचे चान्सेस जास्त आहे. हे बघा, मित्रांनो बघा, हा डाऊन ट्रेंड मध्ये असणारा शेअर मी ट्रेंड चेंज केला इथून. याचे चान्सेस असू शकते वाढू शकते, म्हणजे याला रेजिस्टन्स लागते इथं 50 ला, किंवा मग इथं 48 ते 49 मध्ये हा रेजिस्टन्स घेऊ शकतो. म्हणजे इथं तुम्हाला आपल्याकडे इथून इथपर्यंत तरी 27% मुवमेंट होऊ शकतं. तुम्हाला जर बाईंग करायची असेल मित्रांनो, तर थोडं उद्याचे दिवस आणखी थोडं उद्याची क्लोजिंग बघून, किंवा मग उद्याचा कसा ट्रेड होतोय, कसा ओपन होतोय हे बघून तुम्ही बाय करू शकता. राहिलं म्हटलं तर फंडामेंटल अनालिसिसचे, तर फंडामेंटली सुद्धा स्ट्रॉंग आहे, मी तुम्हाला दाखवतोय मित्रांनो. हे बघा, मॉर्फेन लॅबोरेटरी आहे मित्रांनो, ऍक्टिव्ह फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंट्स बनवत आहे. हे बघा, 2180 करोडचा, म्हणजे स्मॉल कॅप आहे, पण एवढी सुद्धा स्मॉल कॅप नाही. 1 महिन्याचा दाखवतो. अप ट्रेंड. प्रॉज अँड कॉन्स मित्रांनो, कंपनी ऑलमोस्ट डेट फ्री म्हणजे डेट फ्री आहेच, म्हणजे काही याच्यावर कर्ज घेतलं नाही कंपनीवर. कंपनी हॅज डिलिव्हर गुड प्रॉफिट ग्रोथ ऑफ सीएजर ओव्हरऑल असते, म्हणजे ॲव्हरेज रिटर्न 33.9%, म्हणजे 34% हे कंटिन्यू रिटर्न देत आहे मागच्या 5 वर्षापासून. आणि प्रोमोटर होल्डिंग हे इन्क्रीज झालेले आहे मित्रांनो, 1.1. हे बघा मित्रांनो, याचं प्रॉफिट, क्वार्टरली प्रॉफिट बघा, क्वार्टरली प्रॉफिट इन्क्रीज झालेला आहे 21 पासून. या वर्षाचे क्वार्टर बघा, मार्च 22, जून 22 आणि सप्टेंबर 22 मध्ये कंटिन्यू वाढलेलं आहे. मार्च मध्ये वाढलेलं. हे बघा, जेव्हा कोविडचे पेशंट वाढले तसं यांचं प्रॉफिट पण वाढतं. हे बघा मित्रांनो, 20 पासून कोविड चालू झालेलं होतं, 2020 पासून बघा, यांचा पण प्रॉफिट वाढलेला होता. डिसेंबर मध्ये कोविड पेशंट कमी झाले मित्रांनो, यांचा प्रॉफिट कमी झाला. मार्च मध्ये सुद्धा कमी पेशंट, म्हणजे नाही सारखे झाले, आणि जून मध्ये सुद्धा नाही सारखे पेशंट झाले, त्यामुळे यांचं प्रॉफिट सुद्धा कमी झालं. हे बघा, आता कोविड पेशंट वाढतोय, यांचं प्रॉफिट सुद्धा वाढतोय. हा क्वार्टरली. आणि हा बघा मित्रांनो, आजच्या तारखेपर्यंत यांनी या वर्षाला 55 करोड रुपये जेवढं प्रॉफिट घेतलेलं आहे, आलेलं आहे. आता बघा मित्रांनो, तुम्हाला जर हा शेअर घ्यायचा असेल तर तुम्ही उद्या घेऊ शकता. हा कसा ओपन होतोय ते बघून. याला इथं रेजिस्टन्स लागू शकतो मित्रांनो, इथं 48 जवळपास, कारण 48ला बाईंग आणि सेलिंग जास्त झालेली आहे, त्याच्यामुळं मला असं वाटतं इथं याला रेजिस्टन्स लागणार. त्यामुळे तुम्ही घ्यायचा कसा ते ठरवा. बघा, आता तुम्ही जर उद्या जर समजा 44 वर जरी शेअर घेतलाय, तर तुम्हाला उद्या 44 पासून मित्रांनो एका दिवसात 10% रिटर्न देऊ शकतो. हा जर वाढला समजा 48 पर्यंत जर का गेला तर. आणि हा शेअर बघा मित्रांनो, मार्केटच्या ऑपोजिट मध्ये, मार्केट डाऊन ट्रेंड मध्ये किंवा मार्केट पडतंय आणि हे अप जातोय,
कारण हा शेअर आहे कोविड रिलेटेड, त्याच्यामुळे मार्केट पडतंय आणि वाढतंय. कोविड पेशंट वाढले, मार्केट पडतंय आणि हा शेअर वाढतोय. बघा मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.